हरे कृष्णा. सर्वांचं स्वागत आहे. आज आपण 6वा अध्याय ध्यान योग याचा अध्ययन करणार आहोत. अध्याय चालू करण्या अगोदर मी मंगलाचरण म्हणते आणि मग आपण हा अध्याय चालू करूया. हरे कृष्णा. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकम्. नम ओं विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. चला आता 6वा अध्याय ध्यान योग आपण चालू करूया. अध्याय सुरू करण्या अगोदर ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकता त्या शिशी राधा गोविंदना आपण जिकडे आहोत तिकडनं साष्टांग नमस्कार करूया, त्यांचे आशीर्वाद घेऊया. कृष्ण कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी सोप्या शब्दात गीता लिहून ठेवली, त्यांच्याशिवाय हा उपक्रम झाला नसता. त्यांना सुद्धा आपण सर्वजण दंडवत प्रणाम करूया आणि हा अध्याय चालू करूया. काल आपण काय काय बघितलं. अर्जुनाला अजून पटलेलं नाहीये की मला युद्ध करायचंय, म्हणून तो कृष्णाला विचारतोय की मी संन्यास घेऊ का. कर्म संन्यास म्हणजे मी माझ्या कर्मापासून संन्यास घेतो, मी जंगलात जातो आणि पुस्तक उघडून बसतो की मी कर्मयोग करू, काय करू, श्रेष्ठ काय आहे. मग अर्जुनाला कृष्णाने सांगितलं कर्मयोग श्रेष्ठ आहे आणि कर्म कसं केलं पाहिजे की आपण बंधनात न अडकता किंवा फळाशी आसक्ती न ठेवता अशा तऱ्हेने आपण निष्काम कर्म केलं पाहिजे, म्हणजे कर्मबंधनातून आपण मुक्त होतो. आणि मग शेवटी मी तुम्हाला शांती सूत्र सांगितलं. आता 6वा अध्याय सुरू होण्या अगोदर एक तुम्हाला याचं बॅकग्राऊंड सांगते मी 6व्या अध्यायाचा. आता आपण बघितलं की कर्म संन्यास म्हणजे काय, कर्मयोग म्हणजे काय. आता आपण ध्यान योग शिकणार आहोत. आता जेव्हा एखादा संन्यासी असतो मग तो कर्मयोगी सुद्धा असू शकेल किंवा कर्म संन्यासी सुद्धा असू शकेल. संन्यासी काय करतो, मन आणि इंद्रियांचे विषय जे आहेत त्या विषयांचे तो त्याग करतो, म्हणजे इंद्रियांच्या विषयाकडे या संन्यासाचं धावणं त्या ठिकाणी थांबलेलं आहे. पण आता फक्त इंद्रियांच्या विषयांकडे त्याचं पळणं थांबलेलं आहे. फक्त थांबून तो त्याच्या गंतव्यस्थानी
पोचणार आहे का? ठीक आहे. आता या संन्यासाला समजलेलं आहे, की आनंद या भौतिक जगातला क्षणभंगूर आहे किंवा हा जो आपल्याला वाटतो आनंद आहे, तो खरा आनंद नाहीये. मग आता अ, अ, आत्म्याला एकच गंतव्यस्थान माहीत असतं आणि ते म्हणजे कृष्णधाम. मग कृष्णाकडे कनेक्ट व्हायला तुम्हाला काहीतरी करावं लागतं. मग आता बघा, जेव्हा एखादा भक्त असतो, अगदी सुरुवातीला जर तुम्ही बघितलं असेल, तर एखादा माणूस असतो, त्याला या भौतिक जीवनात अनेक गोष्टी हव्या असतात. म्हणून तो काय करतो, देव-देवतांची पूजा करतो, नवस बोलतो आणि आपल्याला काय हवंय ते मागतो. याला म्हणतात कर्मकांड. मग अनेक वर्ष हा जो भक्त आहे, जेव्हा तो कर्मकांड करतो, कर्मकांड म्हणजे फळ मागतोय तो. अनेक वर्ष झाल्यावर त्याला असं लक्षात येतं, की हे जे देव-देवता आहेत, यांच्या पण वर कोणीतरी आहे, जो सुप्रीम आहे, जो सर्व लोक महेश्वरम आहे, जो जो ईश्वरांचाही ईश्वर आहे. मग तो पुस्तकं वाचतो, थोडा रिसर्च करतो आणि मग त्याला समजतं, की योग म्हणजे हा आपल्याला कृष्णाबरोबरच करता येतो. कृष्णाशी आपण कनेक्ट झालं पाहिजे आणि मग तो कृष्णाकडे जातो. कृष्णाकडे गेल्यावर अजून ती मागायची सवय पूर्ण गेलेली नसते. मला हे पाहिजे, मला ते पाहिजे. म्हणून तो कृष्णाकडेही मागतो. म्हणून आता हा जो योगी आहे, याला सकाम कर्मयोगी म्हणतात. तो फळ कृष्णाकडे मागत आहे. पण जे काय त्याला फळ मिळतंय, त्यातला त्यातला थोडासा हिस्सा जो आहे, थोडंसं पर्सेंटेज जे आहे, ते तो कृष्णाला अर्पण करतो. आणि असे अनेक वर्ष जेव्हा तो सकाम कर्मयोग करतो, तेव्हा आता त्याला कृष्णाबद्दल इतकं प्रेम निर्माण होतं, की तो म्हणतो, की आता मला फळ नकोय. मग मी तुझ्या प्रेमासाठी मंदिरामध्ये येतो, तुझ्या प्रेमासाठी मी सेवा करत आहे. मग आता सकाम कर्म योगी जो आहे, आता तो निष्काम कर्मयोगी होतो. मग अनेक वर्ष जेव्हा तो निष्काम कर्मयोग करतो, तेव्हा त्याला एक साक्षात्कार होतो. काय होतो, की मी हे शरीर नाहीये, मी आत्मा आहे, मी कृष्णाचा अंश आहे. पण इतकं जरी त्याला समजलं, तरी त्याची पूर्ण चित्तशुद्धी झाली नसते. पूर्ण चित्तशुद्धी झाल्याशिवाय आपण कृष्णापर्यंत पोहोचू शकत नाही. म्हणून तो काय करतो, निष्काम कर्मयोगी आहे. बघा, तुम्हाला एक एक्झाम्पल देते, की तुम्ही जर बघितलं असेल तर कधी-कधी आपल्याला असं दिसतं, की काही-काही डॉक्टर्स आहेत, ते खरोखर रुग्णांची सेवा करतात, एक पैसा घेत नाही. पण यांच्यामध्ये सुद्धा जेव्हा रुग्ण डॉक्टरकडे जातो, तेव्हा डॉक्टरमध्ये अहंकार असतो. माझ्याकडे वैद्यकीय ज्ञान आहे, या रुग्णाकडे वैद्यकीय ज्ञान नाहीये, एवढा सुद्धा अहंकार नाही चालत. तर आपल्या हृदयामध्ये 6 अनर्थ वास करत असतात. ती 6 अनर्थ कुठली? काम, क्रोध, लोभ, अहंकार, भ्रम आणि मत्सर. ही 6 अनर्थ आपल्याला उन्मळून काढावी लागतात. जोपर्यंत की आपली चित्तशुद्धी होत नाही, तोपर्यंत आपण कृष्णाकडे पोहोचू शकत नाही. मग हा जो कर्मयोगी आहे, त्याला समजतं, की अजूनही माझ्यामध्ये चित्तशुद्धी पूर्ण झालेली नाहीये. माझ्यामध्ये अहंकार आहे, कधी-कधी माझ्यामध्ये क्रोध आहे, अशा गोष्टी त्याला समजतात. मग जेव्हा त्याला समजतं, की आता माझी चित्तशुद्धी होण्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. मग पुढची स्टेप काय आहे? म्हणजे ध्यान योग. आता पूर्वी
जे राजे होते साधारण 50-60 वर्ष राज्य केल्यावर ते राज्य कारभार आपल्या मुलाला राजसिंहासनावर बसवायचे, राज्य कारभार त्याच्यावर सोपवायचे आणि ते जंगलात जायचे आणि जंगलात जाऊन ते ध्यान करायचे आणि आपल्यामध्ये जे काही विकार आहेत ते विकार काढायचा प्रयत्न करायचे. तर आता मी तुम्हाला सांगितलं की जो संन्यासी असतो आता त्याचं पळणं थांबलेलं आहे इंद्रियांच्या विषयांकडे, पण नुसतं पळणं थांबून आपण आपल्या गंतव्यस्थानी पोहोचू शकत नाही. तर ज्या लोकांना असं वाटतं की संन्यास घेतला म्हणजे आता मला कृष्ण प्राप्ती झाली किंवा माझ्यामध्ये वैराग्य आलं, आता कृष्ण प्राप्ती झाली, हे पूर्ण चुकीचं आहे. तुम्हाला वैराग्य सुद्धा आहे ते कसं असायला पाहिजे बघा. मी तुम्हाला काल सांगितलं 2 तऱ्हेचे वैराग्य असतात. एक फल्गू आणि एक युक्त वैराग्य. फल्गू वैराग्य म्हणजे काय? आता पैसे आहेत. एक संन्यासी काय म्हणेल, नाही, पैसा म्हणजे माया आहे. मी पैशाला हात लावणार नाही. पैसा हा चंचल आहे. पण युक्त वैरागी असं म्हणेल, पैसा सुद्धा ही कृष्णाची एक शक्ती आहे आणि हा जो पैसा आहे, हा मी फक्त कृष्णाच्या सेवेसाठी उपयोग करीन, असं जो म्हणतो तो वैराग्य, ते जे वैराग्य आहे ते खरं वैराग्य आहे. आता जेव्हा काही जण संन्यास घेतात, प्रत्येक जण संन्यास आश्रमात राहू शकत नाही. काही जण असतात ते त्यांना या भौतिक जगामध्ये राहून फ्रस्ट्रेशन आलेलं असतं. सगळ्यांबरोबर भांडणं असतात, कुठेही नोकरीमध्ये यश मिळत नाही आणि अशा तऱ्हेने खूप फ्रस्ट्रेशन्स आल्यामुळे ते घर सोडतात आणि आश्रमात जाऊन राहतात. आता असं झाल्यानंतर काय होतं, त्यांना समजतं की आश्रमामधलं सुद्धा जे आध्यात्मिक जीवन आहे ते सोपं नाहीये. इकडे सुद्धा आपली भांडणं होत आहेत आणि मग ते परत या भौतिक म्हणजे गृहस्थ जीवनामध्ये किंवा भौतिक जगामध्ये परत येतात. हे जे वैराग्य आहे हे फल्गू आहे, हे टिकत नाही. पण युक्त वैराग्य म्हणजे कसं आहे, की पहिल्यांदा एक भक्त कृष्णाची सेवा करतोय, रोज भागवतम वाचतोय, रोज जप करतोय आणि अशा तऱ्हेने ज्ञानामुळे त्याच्यामध्ये वैराग्य भौतिक जगाबद्दल उत्पन्न होतं आणि अनेक वर्ष जेव्हा तो कृष्ण सेवा करतो आणि मग संन्यास घेतो, कृष्णाच्या प्रेमासाठी आता तो भौतिक जीवनाचा त्याग करत आहे, तेव्हा हे जे वैराग्य हे टिकून राहतं, त्याला युक्त वैराग्य असं म्हणतात. आता आपण हा जो 6वा अध्याय आहे त्यात बघूया ध्यान योग म्हणजे काय आहे. आता इकडे अष्टांग योग कृष्णाने अगदी व्यवस्थित सांगितलेला आहे की तुम्ही समाधी या स्तरावर जर तुम्हाला पोहोचायचं असेल तर तुम्हाला काय काय करावं लागेल. मग त्याच्यानंतर तुम्हाला जर अष्टांग योग करायचा असेल तर मन तुम्हाला अगदी तुमच्या कंट्रोलमध्ये हवं, ते इंद्रियांच्या विषयांकडे पळू शकत नाही. मग अर्जुनाचा प्रश्न आहे अष्टांग योग ऐकल्यावर की एखादा योगी अष्टांग योगामध्ये अयशस्वी झाला तर त्याचं काय होतं, तो कुठे जातो. मग ते त्याचं उत्तर कृष्णाने दिलेलं आहे आणि मग शेवटी कृष्णाने सांगितलंय की सर्व योग्यांमध्ये जो भक्ती योगी आहे तोच सर्वश्रेष्ठ आहे. आता मला तुम्हाला प्रश्न विचारायचे, मी तुम्हाला काही स्लाइड्स दाखवते आणि तुम्ही मला सांगा की हा योग आहे का, किंवा इकडे तुम्हाला दिसतं हा योग आहे का, किंवा
हा योग आहे का? किंवा इकडे ही लोक बियर योगा करतायत किंवा ऑफिस योगा, याला गोट योगा म्हणतात, हे चेअर योगा किंवा ऑफिस योगा आहे. तर तुम्हाला काय वाटतं की हा याला योग तुम्ही म्हणू शकता का? मला उत्तर द्या. तुम्हाला अनम्यूट करता येतंय? बोला. कोणाला बोलायचंय? हा आहे का योग? तुम्हाला अनम्यूट करायला येतंय? बोला. हरे कृष्णा. बोला. योगाचा एखादा पार्ट असू शकतो, कंप्लीट योग नाही. बरं, आता मला कोण सांगणार आहे योग म्हणजे काय? बोला. आज या आलेल्या नाहीत का माधवी माताजी? बरं सांगा, योग म्हणजे काय? कोणी नाही? योग म्हणजे कनेक्शन विथ कृष्ण. आणि या ज्या स्लाइड मी तुम्हाला आता तुम्ही बघितल्या, त्या सगळ्या तुमच्या शरीराला एक फिजिकल एक्सरसाइज मिळावं, तुमच्या शरीराच्या तुमचं शरीर तंदुरुस्त राहावं म्हणून हे सगळे हे एक्सरसाइजेस आहेत. याला आपण योग म्हणत नाही बरं का. योग म्हणजे फक्त जेव्हा तुम्ही कृष्णाबरोबर जुडण्यासाठी कुठली क्रिया करता, कर्म करता, त्याला आपण योग म्हणतो. तर आता आपण अष्टांग योग शिकणार आहोत. तर अष्टांग योग, अष्ट म्हणजे 8, हा 8 अंगांचा योग आहे. तर ती 8 अंग कोणकोणती आहेत? तर इकडे त्यांनी दिलेलं आहे. पहिल्यांदा यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी. तर जेव्हा तुम्ही अष्टांग योग करता तेव्हा याच सिक्वेन्स मध्ये तुम्ही गेला पाहिजे. असं नाही की मी यम करीन मग प्राणायाम करीन आणि डायरेक्ट ध्यान, नाही. या ज्या स्टेप्स आहेत, या स्टेप्स प्रत्येक पायरी महत्वाची आहे. प्रत्येक पायरीवर पाय देत देत मगच तुम्ही समाधीपर्यंत पोहोचू शकाल. तर आता आपण हे बघूया, यम म्हणजे काय, नियम म्हणजे काय, हे डिटेल मध्ये सांगितलेलं आहे. ते मी आता तुम्हाला सांगते. आता यम, यम म्हणजे एक्सटर्नल डिसिप्लिन किंवा बाह्य नियम. यात 10 गोष्टी आहेत. त्या 10 गोष्टी म्हणजे कुठल्या? अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्या. ब्रह्मचर्या म्हणजे काया, वाचा आणि मनसा, म्हणजे शरीर, वाचा आणि मन, या तिन्हीनेही स्त्री संग करायचा नाही. मग गृहस्थ जो आहे त्याला ब्रह्मचर्या म्हणजे काय? म्हणजे एक पत्नी व्रत ठेवायचं आणि जी मुलं होती त्या मुलांना कृष्णाकडे घेऊन जाण्यासाठी प्रेरणा द्यायची किंवा त्यांना कृष्ण भावना भावी जीवन कसं जगायचं हे शिकवायचं. तर मी तुम्हाला सांगितलं अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्या, अपरिग्रह. मग आणि 5 गोष्टी आहेत त्या म्हणजे शौच. शौच म्हणजे काय? शरीर पण तुमचं एकदम साफ स्वच्छ ठेवायचं आणि मन सुद्धा तुमचं साफ असलं पाहिजे, म्हणजे सरळ असलं पाहिजे. असं नाही की आपण सरळ वागतोय पण मनामध्ये कपटी भाव ठेवतो, असं नाही. तर तुमचं मन सुद्धा एकदम साफ शुद्ध हवं. संतोष, स्वाध्याय, जप आणि शेवटी म्हणजे ईश्वर प्रणिधानी. तर अशा तऱ्हेने या 10 गोष्टी जेव्हा तुम्ही पाळता
तेव्हा तुम्ही ही जी पहिली पायरी आहे अष्टांग योगाची, ती तुम्ही चढलेली आहे असं तुम्ही म्हणू शकता. मग त्याच्यानंतर नियम. नियम म्हणजे काय, की तुम्ही तुमच्या ज्या सवयी आहेत त्या सवयी कशा पाहिजेत, मॉडरेट पाहिजेत. म्हणजे तुमचं खाणं, तुमचा आहार अगदी व्यवस्थित पाहिजे. असं नाही खूप जास्त खायचं किंवा एकदमच कमी खायचं. आहारावर तुमच्या पूर्ण कंट्रोल पाहिजे. मग झोपायचं. झोपताना सुद्धा इकडे श्रील प्रभुपादांनी सांगितलंय दिवसातून 6 तास झोपा. मग जर तुम्ही रात्री 5 तास झोपला तर 1 तास तुम्ही दुपारी झोपू शकता. तर असं नाही की आपण 8-9 तास झोपलेलो आहोत असं नाही. आणि ठराविक वेळेला उठायचं, जरा पहाटे लवकर उठून पहिल्यांदा जप करायचा, श्रीमद भागवतम वाचायचं. तर अशा तऱ्हेने हे अंतर्गत नियम झाले. मग झालं आसन. आसन इकडे सुद्धा कसं बसायचं, की तुम्ही सुखासनामध्ये बसा किंवा पद्मासनामध्ये बसला तर उत्तमच आहे. अशा तऱ्हेने बसा की तुमच्या पाठीचा कणा आणि तुमची मान ही एकदम ताठ राहील आणि डोळे तुमचे कसे असले पाहिजेत, अर्धे बंद अर्धे उघडे आणि नाकाच्या अग्रभागावर तुमचं जी दृष्टी आहे ती नाकाच्या अग्रभागावर राहिली पाहिजे आणि अशा पोझिशन मध्ये तुम्ही ध्यान केलं पाहिजे. आणि इकडे आसन जेव्हा तुम्ही घेता तेव्हा कुशगवताचं आसन असलं पाहिजे आणि त्याच्यावर हरणाची चामडी ठेवली पाहिजे. म्हणजे हरणाची चामडी ठेवल्यावर किडे मुंग्या येऊन तुम्हाला त्रास देत नाही. मग त्याच्यानंतर प्राणायाम. प्राणायाम म्हणजे तो असा झाला पाहिजे, असं नाही अनुलोम विलोम भस्रिका थोडा केला वगैरे असं नाही. तुमचा जो इनकमिंग ब्रेथ आहे, जो श्वास आहे तो उश्वास झाला पाहिजे. म्हणजे इनकमिंग ब्रेथ हा आउटगोईंग झाला पाहिजे. आणि अशा तऱ्हेने जेव्हा तुमचा एअर फ्लो रिव्हर्स होतो त्यावेळेला तुम्ही ट्रान्समध्ये जाता किंवा त्यावेळेला तुमचं मन इतकं स्थिर होतं की मग तुम्ही ध्यान करू शकता. मग त्याच्यानंतर प्राणायाम झाल्यानंतर प्रत्याहार. प्रत्याहार म्हणजे काय, प्रत्याहार मध्ये 2 शब्द आहेत, प्रति अधिक आहार. प्रति म्हणजे मागे घेणे. तर काय मागे घ्यायची, आपली इंद्रिय. म्हणजे आपल्या इंद्रियांवर आपला पूर्ण कंट्रोल हवा. आणि आहार म्हणजे काय, फक्त आपण जे काय खातो तो आहार होत नाही. जे आपण ऐकतो, जे बघतो हा सुद्धा मनाचा आहार होतो. कारण जे आपण ऐकतो बघतो या सर्व गोष्टी मनात जाऊन साठतात आणि मग त्याचा आपल्या बुद्धीवर परिणाम होतो. तर त्याच्यामुळे आपण फक्त खातो तो आहार नाही बनत. आता जे काय आपण खातो तेही चांगलं खाल्लं पाहिजे. कृष्णाला अर्पण केलेलंच खाल्लं पाहिजे आणि त्याच्यामध्ये कांदा नाही, लसूण नाही, काही नॉनव्हेज नाही, तर सात्विक आहार घेतला पाहिजे आपण. मग त्याच्यानंतर हा जो प्रत्याहार आहे, हा प्रत्याहार धारणा आणि ध्यान साठी फाउंडेशन आहे. म्हणजे जेव्हा आता मी तुम्हाला सांगितलं प्रति म्हणजे मागे घेणे. तर जेव्हा इंद्रियांना आपण अगदी व्यवस्थित कंट्रोल करू शकतो त्याच वेळी आपलं मन जे ते एकदम शांत राहू शकतं. आणि आता हे झाल्यानंतर प्रत्याहार झाल्यानंतर धारणा. धारणा म्हणजे काय, की आता इकडे तुम्हाला कुठलीही भौतिक इच्छा राहिलेली नाही. त्याच्यामुळे तुम्ही तुमची सगळी इंद्रिय जी आहे ती पूर्ण कृष्णावर एकाग्र करू शकता किंवा स्पिरिच्युअल कॉन्सन्ट्रेशन जे आहे
ते म्हणजे धारणा. आणि मग असं झाल्यानंतर पुढची पायरी आहे ती ध्यान. ध्यान म्हणजे काय, आता तुमची जी इंद्रिय आहे ती इतकी फोकस्ड होतात फक्त कृष्णावर, ते ध्यान करू शकतात. ज्याप्रमाणे एखादी ज्योत जी आहे ती समजा जर जिकडे वारा आहे अशा ठिकाणी आपण एखादी पणती ठेवली तर ती ज्योत कशी होईल, ती सारखी इकडे तिकडे हलेल. कधी आपल्याला वाटेल की अगदी विझणार आहे का, कधी जास्त प्रज्वलित होईल. तर अशा ठिकाणी वाऱ्यामध्ये ठेवल्यावरती ज्योत कशी होते, एकसारखी हलते. पण जर तुम्ही अशा ठिकाणी ती पणती ठेवली जिकडे अजिबात वारा नाहीये, ती कशी स्थिर राहील. अशा तऱ्हेने जेव्हा तुम्ही ध्यान करता तेव्हा इंद्रियांचे विषय जरी आजूबाजूला असले तरी तुम्हाला अजिबात त्रास होत नाही. तुमचं मन स्थिर कृष्णाच्या कमल चरणांवर असतं आणि कुठल्याही इंद्रिय विषय जे आहे ते तुम्हाला हलवू शकत नाही. आणि मग एवढं झाल्यानंतर तुम्ही समाधीला पोचता. म्हणजे तुम्ही आता कृष्णाचे शुद्ध भक्त होता. आता तुमचं कनेक्शन कृष्णाबरोबर समाधी या स्तरावर होतं. आता आपण हे डिटेल मध्ये बघूया. कुमुद माताजी. हरे कृष्णा. माधवी माताजी आलेल्या नाहीयेत वाटतं, तुम्ही वाचा. येस माताजी. येस. नियम यम 6.10 त्याने निर्जन ठिकाणी एकटे राहावे आणि नेहमी काळजीपूर्वक आपल्या मनावर नियंत्रण ठेवावे. नियम 6.17 त्याच्या खाणे, झोपणे, काम करणे आणि करमणुकीच्या सवयीमध्ये संयमित. आसन 11व्या श्लोक ते 14व्या श्लोक. कुशागवत जमिनीवर ठेवा आणि नंतर ते हरणाच्या कातड्याने झाकून टाका. आसन खूपच उंच किंवा खूप खालचे नसावे आणि ते एखाद्या पवित्र ठिकाणी असले पाहिजे. व्यक्तीने आपले शरीर, मान आणि डोकं सरळ रेषेत धरावे आणि नाकाच्या टोकाकडे स्थिरपणे पाहावे. अशा प्रकारे चंचल दबलेल्या मनाने भयरहित लैंगिक जीवनापासून पूर्णपणे मुक्त होऊन माझे ध्यान करावे. प्राणायाम 6.5.29 बाहेर जाणाऱ्या श्वासाची इनकमिंग मध्ये आणि येणाऱ्या श्वासाची आउटगोईंग मध्ये होणारी हालचाल थांबवण्याचा सराव करा आणि अशा प्रकारे शेवटी ट्रान्स मध्ये राहा. हरे कृष्ण. आता हे जेव्हा तुम्ही सगळे नियम यम पाळता तेव्हा असं नाही की ते घरी बसून आपल्याला अष्टांग योग करता येतो. त्यासाठी आपल्याला अशा ठिकाणी गेलं पाहिजे जिकडे इतर माणसं नाहीयेत, निर्जन वस्ती. म्हणजे आपल्याला कोणाचाही डिस्टर्बन्स झाला नाही पाहिजे. म्हणजे पर्वतावर जा, डोंगरावर जा अथवा जंगलात जा, अशा ठिकाणी आपल्याला जाऊन हा अष्टांग योग केला पाहिजे. आता पुढे ऐका. हरे कृष्णा. प्रत्याहार भौतिक अस्तित्वाचा अंतर्धारणा त्याच्या मानसिक क्रियाकलापांना शिस्त लावते आणि सर्व भौतिक इच्छापासून रहित अतिरिक्त स्थितीत स्थित होतो. याला योग प्राप्त झाला असे म्हणतात. ध्यान वारा नसलेल्या ठिकाणी जसा दिवा डगमगत नाही त्याचप्रमाणे दिव्य स्वरूपाच्या ध्यानात सदैव स्थिर राहतो. समाधी माणूस कधीही टळमळत नाही. अगदी मोठ्या अडचणीतही भौतिक संपर्कातून उद्भवणाऱ्या सर्व दुःखापासून हे खरे स्वातंत्र्य आहे. हरे कृष्ण. हे बघा, हा इकडे एक अष्टांग योगी दाखवलेला आहे. तो ध्यान पाठीमागे वाघ आहे. त्याची डरकाळी ऐकून सुद्धा
त्याचं मन स्थिर राहिलेलं आहे. तो काय त्याची समाधी भंग नाही झालीये किंवा तो घाबरलेला सुद्धा नाहीये. आता तुम्ही मला सांगा, तुम्ही अष्टांग योग करायला तयार आहात का? तुम्हाला अष्टांग योग आवडलेला आहे का? मला सांगा. हात वर करा. लीना माताजी बोला. तुम्हाला अनम्यूट करता येतंय, तुम्ही बोलत का नाहीये? बोला. हो, आवडला. तुम्हाला आवडला अष्टांग योग? तुम्ही करायला तयार आहात? प्रयत्न करू. पण मग असं तयार आहात निर्जन ठिकाणी जायचं, तिकडे आपला मोबाईल वगैरे घेऊन जाता येत नाही बरं का? आवडलंय तुम्हाला आवडलंय अष्टांग योग? पण आवडला आहे पण ते आज इथं अवघड शक्य. वाटतोय का जरा? हो हो. बरं, आता हे तुमचं मत झालं. इतरांचं काय आहे मत? बोला. आवडलंय तुम्हाला की नाही? नाही काही इनपुट्स? आता आपण बघूया अर्जुन काय म्हणतोय. त्याला आवडलाय का अष्टांग योग? बघूया. आता तुम्ही ही योग प्रणाली वापरून पाहण्यास तयार आहात का? बघूया आता अर्जुन काय म्हणतोय. आता अर्जुन हा कोणीही साधा माणूस नव्हता. कोण होता बघा. त्याचं मन कसं होतं, खूप फोकस्ड, एकाग्र होतं. म्हणून ही गोष्ट मी तुम्हाला अगोदर दुसऱ्या अध्यायात सांगितली होती की अर्जुनाने द्रोणाचार्यांना सांगितलं की मला फक्त पक्षाचाच डोळा दिसतोय, दुसरं काहीही दिसत नाही. तेव्हा द्रोणाचार्यांनी सांगितलं धनुष्य घे आणि नेम धर. हा अर्जुन इतकं त्याचं माइंड कॉन्सन्ट्रेशन होतं, फोकस्ड होता तो. इकडे द्रौपदी स्वयंवराच्या वेळेला त्यांनी इकडे खाली बघितलं, मासा वर होता, तो फिरत होता आणि त्या माशाच्या प्रतिबिंबाकडे बघून त्यांनी नेम धरला. तर असा हा अर्जुन होता, खूप फोकस्ड होता आणि त्याच्या एका गत जन्मामध्ये तो नर आणि नारायणामधला नर होता. म्हणजे बघा तो केवढा त्याचं मन केवढं अगदी फोकस्ड, एकाग्र होतं. मग इकडे बघा ही स्लाइड आहे, इकडे त्यांनी दाखवलेलं आहे की अर्जुन हा खूप मोठा योद्धा होता आणि इतका शूर होता की देव देवतांना सुद्धा त्याचं कौतुक वाटत असे. एकदा शंकराला वाटलं की खरोखरच हा एवढा महान योद्धा आहे का, त्याचं कौतुक करतात इतकं, पण खरोखर त्याची योग्यता एवढी आहे का, म्हणून मी त्याची परीक्षा घेईन असं शंकरांना वाटलं. आणि ते पृथ्वीवर आले आणि ज्या जंगलामध्ये अर्जुन होता त्याच जंगलामध्ये ते आले आणि अर्जुनानी एका डुकराला बाण मारला आणि त्याच डुकराला शंकरांनी सुद्धा बाण मारला आणि ते दोघं त्या ठिकाणी आले आणि दोघं म्हणाले की हा शिकार माझा आहे. मग दोघांनी सांगितलं मी घेऊन जाणार, पण आता घेऊन जाऊ शकेल एकच, म्हणून त्या दोघांनी युद्ध केलं. त्या दोघांचं युद्ध झालं आणि शंकरांना खरोखर त्याचं कौतुक वाटलं. शंकरांनी भिल्ल रूप घेतलं होतं, म्हणजे अर्जुनाला समजू नये की ते शंकर आहेत म्हणून. आणि त्यांचं युद्ध झालं आणि असं झालं की कोणच जिंकत नव्हतं, कोणच हरत नव्हतं. कोणी जिंकत नव्हतं, कोणी हरत नव्हतं. मग शंकरांनी अर्जुनाला आपलं खरं रूप दाखवलं आणि त्याला पशुपती अस्त्र एक भेट स्वरूपाने त्याच्यावर खुश होऊन त्याला दिलं.
तर अशा तऱ्हेने अर्जुन इतका मोठा होता, इतकं त्याचं मन एकाग्र होतं, इतका त्याच्या मनावर खूप कंट्रोल सुद्धा होता. मग आता अर्जुन काय म्हणतोय बघा, कुमुद माताजी. हरे कृष्णा. चंचलं हि मन कृष्णा प्रमाति बलवदृढं तस्याहं निग्रहं मन्ये वायुरिव सुदुष्करम्. हरे कृष्णा. हा, आता अनुवाद वाचा. हे कृष्ण, मन हे चंचल, अशांत, सिद्धी आणि अतिशय बलवान आहे आणि त्याला वश करणे माझ्या मते वाऱ्याला नियंत्रण ठेवण्यापेक्षाही कठीण आहे. हरे कृष्ण. आता इकडे अर्जुनाने सांगितलंय कृष्णाला की तुम्हाला कुठला योग सांगितलेला आहेस, कसं मन कंट्रोल करायचं. मी तर माझं मन कंट्रोल करू शकत नाही, कारण माझं मन हे चंचल आहे, अशांत आहे, जिद्दी आहे, हट्टी आहे, अतिशय बलवान आहे. एक वेळ वाऱ्याला मी वश करू शकेन, पण माझ्या मनाला मात्र मी करू शकणार नाही. म्हणजे अर्जुनाने सांगितलंय की हा योग मला जमण्यासारखा नाहीये. हा कुठला योग तुम्हाला सांगत आहेस? हरे कृष्ण. हरे कृष्णा. धन्य भगवान म्हणाले, हे कुंतीच्या पराक्रमी पुत्रा, चंचल मनाला एक मिनिट माताजी. चंचल मनाला आवर घालणे निसंशय कठीण आहे, परंतु निरंतर अभ्यासाने आणि अलिप्ततेने ते शक्य आहे. ज्याचे मन बेलगाम आहे त्याच्यासाठी आत्मसाक्षात्कार हे अवघड काम आहे, पण ज्याच्या मनावर ताबा आहे आणि जो योग्य मार्गाने प्रयत्न करतो त्याला यशाची होते. हरे कृष्ण. त्याला यशाची खात्री आहे. आता इकडे बघा, कृष्ण अर्जुनाला काय सांगत आहे की अर्जुना, जी गोष्ट अशक्य आहे ती मी तुला सांगणारच नाही, ही शक्य आहे म्हणून मी तुला सांगतोय. आणि कृष्ण अर्जुनाला सांगत आहे ती कशी शक्य आहे. तुला प्रॅक्टिस केली पाहिजे, तुला अभ्यास केला पाहिजे, प्रॅक्टिस केली पाहिजे, आणि अलिप्ततेने जेव्हा तू राहशील तेव्हा तुला हा योग सहज साधू शकेल. मग इकडे परत कृष्णाने सांगितलंय की ज्याचे मन बेलगाम आहे तो आत्मसाक्षात्कारी होऊच शकणार नाही. आता मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे की तुम्हाला काय वाटतं की मन हे तुमचं काय आहे, शत्रू आहे की मित्र आहे? तुम्हाला काय वाटतं? हे सांगू माताजी? नाही, आपण जरा इतरांना Okay. विचारूया, हे का बोलत नाहीयेत बरं ही या बॅच मध्ये? बोला. मन हे मित्र सर्वजण आहे. प्लीज अनम्यूट होऊन बोला. माताजी हरे विचारतायत. कृष्णा. मन हे मित्र आहे. मन हे मित्र आहे. बरं, आणि कोणाला काही सांगायचं आहे का? हरे कृष्ण. मन हे मित्र आहे जर का रेग्युलेट करू शकलो तर. बरोबर आहे. आता आणि कोणाला काय सांगायचंय? चालेल. मग आता आपण बघूया, मन मित्र आहे की शत्रू आहे. मनाबद्दल शास्त्रांनी आपल्याला काय सांगितलेलं आहे? आता बघा, आपलं जे शास्त्र आहे ना त्यांनी सांगितलंय की मन याचा जो स्पीड आहे हा साऊंड पेक्षा सुद्धा खूप जास्त आहे. आणि मन जे आहे ते मटेरियल आहे, म्हणजे ते भौतिक आहे, तरी देखील त्याचा स्पीड एवढा जास्त आहे. म्हणजे शास्त्रांमध्ये कॅल्क्युलेशन झालेलं आहे की मन किती वेगाने धावू शकतं. आता हे जे मन आपलं आहे, ज्या वेळेला मन तुम्हाला कृष्णाच्या विस्मरणात घेऊन जातं,
त्यावेळेला शत्रू कुठेही बाहेर नाहीये, शत्रू तुमच्यामध्ये आहे. आणि आपण जरी ठरवलं तरी नाही मी दिवसभर कृष्ण स्मरण ठेवणार, पण रात्री झोपल्यानंतर काय होतं, आपण आपल्याला पहिलं आपलं स्मरण नाही राहत, तर रात्री आपण कृष्णाला विसरतो. म्हणजे लक्षात ठेवा की मन तुम्ही एक क्षणभर सुद्धा कृष्णाला विसरला तर मन तुमचा शत्रू आहे. आणि जर प्रल्हाद महाराजांनी हे 7व्या स्कंदामध्ये सांगितलेलं आहे की आपल्याला असं वाटतं की आपले शत्रू जे आहेत ना ते बाहेर आहेत, पण प्रल्हाद महाराज म्हणतात नाही, शत्रू आपले बाहेर नाही आहेत, शत्रू आपल्यामध्येच आहे आणि आपलं मन हाच आपला मोठा शत्रू आहे. आता ज्या वृंदावनातल्या गोपी होत्या त्यांचं कृष्णावर खूप प्रेम होतं, म्हणून त्या अगदी पूर्ण काळ कृष्णाच्या स्मरणातच राहायच्या. तर जेव्हा ते एकमेकांशी बोलायच्या तेव्हा त्या म्हणायच्या की हा ब्रह्मदेव काय आहे, हा सृष्टी करताय, पण कसली सृष्टी त्यांनी तयार केली आहे, आपल्या डोळ्यांना त्यांनी पापण्या दिलेल्या आहेत. मग त्या पापण्या जेव्हा आपण अगदी लवमात्र बंद करतो त्यावेळेला आपल्याला कृष्णाचं दर्शन होत नाही. ही चुकीची रचना ब्रह्मदेवानी कशी काय केली, म्हणजे अगदी एका लवमात्रासाठी सुद्धा त्या कृष्णाला विसरत नव्हत्या, किंवा लवमात्रासाठी सुद्धा त्यांना असं वाटत होतं की बापरे किती युग गेली की मला कृष्णाचं दर्शन होत नाहीये. तर ज्या वेळेला आपण कृष्णाच्या विस्मरणात राहतो तेव्हा मन आपलं शत्रू आहे. आता तुम्ही मला सांगा की आपण किती काळ कृष्णाच्या विस्मरणात राहतोय, सांगा बरं, कोण सांगणार आहे? किती काळ आपण कृष्णाच्या विस्मरणात राहतो, किंवा किती काळ आपण कृष्णाच्या स्मरणात राहतो, हेही सांगा तुम्ही. हरे कृष्ण माताजी, मला सांगू पडेल तसं आहे. बरं बरं, ठीक आहे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. सांगा समाधान प्रभूजी. हा, पूर्ण दिवस तर नाही, पण जेव्हा आडी अडचण येते किंवा आपलं चांगलं कार्य करायचंय तेव्हा आपण कृष्णाचं स्मरणात स्मरण राहतो. राहतं. हा. बरोबर. आणि त्यातूनही थोडासा एखादा भक्त असेल, जप करत असेल, तर त्याची टायमिंग असते की सकाळी मी जप करीन आणि एकदम रात्री करीन, वेळ मिळाला तर दुपारी करीन. त्याच वेळेला आपण स्मरणात राहतो, इतर आपण कृष्णाच्या विस्मरणात राहतो. म्हणून मन हे आपलं सर्वात मोठा शत्रू आहे. आता बघूया, ऐकूया पुढे. ज्याने माताजी मला अजून चालेल. आहे. ज्याने मनावर विजय मिळवला आहे त्याच्यासाठी मन हे सर्वोत्तम मित्र आहे, पण जो तसे करण्यात अयशस्वी ठरला त्याचे मनच सर्वात मोठे शत्रू असते. हरे कृष्ण. ज्याने मनावर विजय मिळवला म्हणजे हे मन इंद्रिय विषयांकडे न जाता एकसारखं कृष्णाकडे धावत आहे, असं जे मन आहे त्यांनी विजय मिळवलेला आहे बरं का. आणि असे मन म्हणजे आपला मित्र आहे. हरे कृष्ण. कुमुद माताजी. येस माताजी. हरे कृष्णा. हा, अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, जो आरंभी साक्षात्कारीच्या मार्गाच्या श्रद्धेने स्वीकार करतो, परंतु नंतर संसारिक आसक्तीमुळे मार्गभ्रष्ट होतो आणि यामुळे योग सिद्धी प्राप्त करू शकत नाही, असा अयशस्वी योग्याला कोणती गती प्राप्त होते, हा प्रश्न अर्जुनने म्हणाला. श्लोक क्रम 41, ज्याच्यात उत्तर दिलं गेलं आहे, योग भ्रष्ट योगी पुण्यात्म्याच्या लोकांमध्ये अनेकानेक वर्ष सुखोपभोग घेतल्यानंतर पुन्हा गुणवान कुटुंबामध्ये किंवा
वैभवशाली कुटुंबामध्ये जन्म घेतात. श्लोक क्रम 42. किंवा योगीच्या दीर्घ अभ्यासानंतर अयशस्वी झाल्यास तो त्याचा जन्म अशा अतिंद्रिय लोकांच्या कुटुंबात घेतो, जे निश्चितच शहाणपणाने महान आहेत. असा जन्म या जगातात नक्कीच दुर्मिळ आहे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. तर आता बघा, अर्जुनाला अष्टांग योग आवडला नाहीये, म्हणून अर्जुनाने प्रश्न विचारलाय, ठीक आहे, मन सगळं संयमित ठेवायचं, एकांत स्थानी जायचं, मग ते सगळं यम नियम आसन प्राणायाम वगैरे ते सगळं करायचं, प्रत्याहार, आणि एवढं करून समजा जर एखादा माणूस सफल झाला नाही किंवा त्याने अष्टांग योग चालू केला आणि मध्येच तो मृत्यूला बळी पडला, तर मग अशा माणसाचं काय होईल? कारण कृष्ण सांगतो एकांत स्थान, निर्जन स्थान, आणि अशा ठिकाणी जंगलात डोंगरावर एखादा वाघ सिंह आला आणि या अष्टांग योगीला खाल्लं, आणि आज काही होऊ शकतं ना, निर्जन ठिकाणे, तर अशा माणसाचं काय होईल? किंवा एखादा माणूस अष्टांग योग करायला गेला, बराच काळ त्यांनी केला, आता त्याच्या मनामध्ये काहीतरी भौतिक इच्छा आली आणि म्हणून तो अष्टांग योग सोडून परत तो भौतिक जीवनामध्ये आला, मग अशा माणसाचं काय होईल? तेव्हा कृष्णाने सांगितलंय, जे असफल योगी आहेत किंवा योग भ्रष्ट जे आहेत, अशा लोकांना स्वर्गामध्ये किंवा उच्च ग्रहांवर त्यांना अनेक वर्ष सुखाचा आणि आनंदाचा उपभोग घेता येतो, आणि मग ते पृथ्वीवर जेव्हा जन्म घेतात तेव्हा कृष्ण सांगतो ते एका गुणवान वैभवशाली कुटुंबामध्ये जन्म घेतात. म्हणजे बघा, कुटुंब सुद्धा कसं दिलंय, श्रीमंत तर दिलेलाच आहे, पण प्रत्येक श्रीमंत कुटुंब काही गुणवान नसतं, पण ते अशा कुटुंबामध्ये जन्म घेतात जिकडे श्रीमंती पण आहे आणि जिकडे गुण सुद्धा चांगले आहेत. मग अशा कुटुंबामध्ये जन्म घेतल्यावर त्याचा योग जिथपर्यंत त्यांनी केलेला असतो त्याच्या पुढे त्याला प्रॅक्टिस करायला एक फाउंडेशन मिळतं. म्हणजे त्याला रोज नोकरी, म्हणजे फूड, शेल्टर, क्लोथिंग, अन्न, वस्त्र, निवारा, याचा त्याला विचार करावा लागत नाही. ती अरेंजमेंट ऑलरेडी केलेली असते. आणि आता जिकडे योग त्याचा संपलेला आहे, म्हणजे आता समजा जर एखादा मुलगा 8वी पर्यंत शिकलेला आहे आणि मग त्याच्यानंतर काही कारणामुळे तो शाळेत येऊ शकला नाही, मग त्याच्यानंतर जर तो शाळेत आला तर त्याला ते काय सांगतील, आता तू तुझी 8वी जी आहे ती रिपीट कर आणि मग आम्ही तुला पुढे घालू. पण इकडे तसं नाही, तुमचं 8वी पर्यंत शिक्षण झालं असेल तर डायरेक्ट तुम्ही 9वी पासून स्टार्ट करता, म्हणजे जिकडे तुमचं संपलंय त्याच्यानंतर तुम्ही डायरेक्ट स्टार्ट करता. म्हणजे कृष्ण सांगतोय, तुम्ही जो काही अष्टांग योग केलाय तो सर्व मी जपून ठेवतो आणि पुढे तुम्हाला अशा कुटुंबात जन्म देतो की तिकडे तुम्हाला एक चांगलं फाउंडेशन मिळतं योग करण्यासाठी. आणि एखादा योगी असेल, तुम्ही असं समजा की जवळजवळ त्याचं 98% त्यांनी तो अष्टांग योग केलेला आहे, पण काही कारणामुळे त्याचा तो कंप्लीट झाला नाही, पूर्ण झाला नाही. मग असा जो योगी आहे, जो खरोखर ज्यांनी खूप प्रगती केली आहे, तर त्याला अतींद्रिय लोकांच्या कुटुंबात जन्म मिळतो. म्हणजे त्याला वैष्णव कुटुंबामध्ये जन्म मिळतो. लहानपणापासून तो या कथा, कृष्ण कथा ऐकतो, लहानपणापासून तो कीर्तन ऐकतो, अशा ठिकाणी त्याला जन्म मिळतो की अगदी लहानपणापासून त्याचे आई वडील त्याला रोज मंदिरात घेऊन जातात, त्याला रोज कृष्ण प्रसादच खायला देतात. तर हा जो जन्म आहे एखाद्या वैष्णव कुटुंबात, हा जन्म मात्र नक्कीच दुर्मिळ आहे.
आता हे आपण योग केले, आपण कर्मयोग बघितला काय आहे, ज्ञान योग बघितला काय आहे, आता अष्टांग योग सुद्धा आपण बघितला काय आहे. आता समजा जर एक योगा लॅडर केली, एक शिडी केली, तर सर्वात खाली कुठला योग आहे? कर्मयोग आहे. कर्मयोगाच्या वर काय आहे? ज्ञान योग आहे. मग ज्ञान योग जेव्हा आपल्याला ज्ञान मिळतं तेव्हा आपण काहीतरी ऍक्टिव्हिटी केली पाहिजे, त्याचं काहीतरी ऍप्लिकेशन केलं पाहिजे की आपल्याला आत्मसाक्षात्कार होईल. तर त्याची पुढचं ज्ञानयोगाचं ऍप्लिकेशन किंवा ज्ञानयोगाची पुढची पायरी म्हणजे अष्टांग योग. बरं, अष्टांग योग केल्यानंतर सुद्धा ते जे योगी आहे ते कृष्णाचा सत आणि चित, सत म्हणजे की ज्याचा नाश होत नाही, आणि चित म्हणजे जो पूर्ण ज्ञानाने परिपूर्ण आहे, ते या स्वरूपापर्यंतच कृष्णाला ओळखू शकतात, पण त्यांना आनंद मिळत नाही. मग असे जे अष्टांग योगी असतात ते भक्ती योग करतात. भक्ती योगामध्ये तुम्ही कृष्णाबरोबर एक प्रेमाचा नाते संबंध स्थापन करू शकता की कृष्ण तू माझा सखा आहेस, तू माझा मुलगा आहेस. अशा तऱ्हेने जेव्हा एक प्रेमाचा नातेसंबंध एस्टॅब्लिश करतो तेव्हा प्रेमाचं आदान प्रदान होतं, आणि आता हा जो योगी आहे हा परिपूर्ण अवस्थेला पोचतो. तर भक्ती योग जो आहे तो आपल्याला कृष्णाकडे खूप लवकर घेऊन जातो. मग भक्ती योग करण्यासाठी असं नाहीये की तुम्ही पहिल्यांदा कर्मयोग केला पाहिजे, ज्ञान योग म्हणजे अशी शिडी चढली पाहिजे. तुम्ही डायरेक्ट उडी मारू शकता आणि तुम्ही भक्ती योग करू शकता. आता इकडे बघा, हे या अध्यायात सांगितलेलं आहे की कुमुद माताजी आहात का की नाही आहे? बरं, एक मिनिट. मी आणि सर्व योग्यांमध्ये जो दृढ श्रद्धेने सदैव माझ्यामध्ये वास करतो, अंतःकरणात माझे चिंतन करतो आणि माझी दिव्य प्रेममयी सेवा करतो, तो माझ्याशी पूर्णपणे योगयुक्त असतो, तोच सर्वश्रेष्ठ योगी होय, असे माझे मत आहे. तर आता इकडे सांगितलेलं आहे की जो कृष्णाची श्रद्धेने आणि प्रेमाने उपासना करतो तो सर्व योग्यांमध्ये श्रेष्ठ आहे. आता इकडे त्यांनी दाखवलंय की वृंदावनातले हे गोप गोपी आहेत. सर्वच वृंदावन वासी जे आहेत ते काय आहेत? कृष्णावर खूप खूप मनापासून प्रेम करतात. आणि असं जेव्हा आपण कृष्णावर प्रेम करतो तेव्हा आपण म्हणू शकतो की हो, मी भक्ती करत आहे, तोपर्यंत नाही. या सर्व मुलांवर केवढी संकट आली. कंस एका पाठोपाठ एक असुर पाठवायचा कृष्णाला मारायला, आणि ही बिचारी मुलं सुद्धा त्या संकटात सापडायची, पण कधी एकाने म्हटलं नाही कृष्णा तुझ्यामुळे केवढी संकट येत आहेत आमच्यावर, तू एक काम कर, तूच गोकुळ सोडून जा, तू वृंदावन सोडून जा. नाही, त्यांनी कधीही कृष्णाला सोडलं नाही. त्यांना एकच माहिती होतं, संकट आलं ना की जोरात ओरडायचं कृष्ण कृष्ण कृष्ण, आणि जी काय मग काळजी असेल, जी चिंता असेल ती कृष्णाची असते की बाबा माझे आता भक्त आहेत, हे संकटात सापडले, आता मला काहीतरी केलं पाहिजे. आणि कृष्णाचं पण या वृंदावन वासींवर केवढं प्रेम होतं बघा, की जेव्हा कृष्ण वृंदावनात होता इतके असुर आले मारायला, तेव्हा त्यांनी कधीही आपलं सुदर्शन चक्र काढलं नाही. कारण त्यांनी जर सुदर्शन चक्र काढलं असतं तर ही मुलं घाबरली असती, अरे हा कृष्ण मोठा आहे का, हा विष्णू आहे का, हा याच्याकडे सुदर्शन चक्र कसं, मग नको नको आपण याच्यापासून जरा लांब राहूया. असं
हे कृष्णाला नको होतं. कृष्ण सुद्धा त्यांच्यावर प्रेम करायचा, म्हणून ही मुलं घाबरतील आणि माझ्या जवळ येणार नाही, म्हणून कृष्णाने कधीही आपलं सुदर्शन चक्र काढलं नाही. आपल्या हाताने त्यांनी सर्व असुरांना मारलं. तर आपल्याला लक्षात येतं की भक्ती म्हणजे असं नाही की आपण संकट आल्यावर कृष्णाची भक्ती करायची आणि मग सोडायचं, किंवा संकट आलं, आपण भक्ती केली आणि कृष्णाने काही आपल्याला दिलं नाही, आपल्याला हवं ते किंवा सोडायचं, याला भक्ती म्हणत नाही. हे जे वृंदावन वासी आहे त्यांनी मनापासून प्रेम केलं आणि कृष्णाने सुद्धा त्यांच्यावर अगदी मनापासून प्रेम केलं. आता हा जो ध्यान योग आहे, हा जो ध्यान योग आहे, हा सतयुगाचं हे प्रिस्क्रिप्शन आहे बरं का. प्रत्येक जो सतयुग, त्रेतायुग, द्वापार युग आहे, त्यासाठी वेगवेगळं प्रिस्क्रिप्शन आहे. तर आता हे जे सतयुगाला कृतयुगी म्हणतात. कृते अध्यायतो विष्णू त्रेतायां यजतो मखैः द्वापरे परिचर्यायां कलौ तद्धरी कीर्तनात. हे श्रीमद भागवतम मध्ये 12वा स्कंद 3रा अध्याय 52वा श्लोक मध्ये हे सांगितलेलं आहे. याचा अर्थ काय आहे की सतयुगामधलं प्रिस्क्रिप्शन काय आहे. जर तुम्हाला कृष्ण प्राप्ती, आत्मसाक्षात्कार करून घ्यायचा असेल तर तुम्हाला ध्यान योग करायला हवा. आता ध्यान योग करायला हजारो वर्ष लागायची, 10,000, 20,000, 30,000. एकदा ध्यान योग करायला एखादा माणूस जंगलात गेला की हजारो वर्ष तो परत घरी यायचा नाही. त्यावेळी या लोकांची, सतयुगातल्या लोकांची जी आयु होती ते 1,00,000 वर्ष जगायचे. 1,00,000 वर्ष इतकी त्यांची आयु होती. मग त्रेतायुगामधलं प्रिस्क्रिप्शन काय आहे? यज्ञ करणे. यज्ञ करण्यासाठी तुम्हाला काय लागतं? तुम्हाला खूप सामग्री लागते, खूप वेळ लागतो, अनेक ब्राह्मण लागतात जे शुद्ध मंत्र उच्चारण करू शकतात. आता या कलियुगामध्ये एकही ब्राह्मण नाहीये. आणि का नाही हे मी तुम्हाला 18व्या अध्यायात सांगणार आहे. तर ब्राह्मण लागतात, अनेक सामग्री लागते, खूप पैसा लागतो. आता सुद्धा आपल्याला जर पटकन कोणी साधं सांगितलं की तुम्ही सत्यनारायणची पूजा करा, आपण असं म्हणू, बापरे, हे आता मला एवढं सगळं सामान आणायचंय आणि माझ्याकडे वेळ नाहीये. तर हे जे खर्चिक यज्ञ आहे त्याला पैसे खूप लागतात, वेळ सुद्धा खूप जातो आणि ब्राह्मणी लागतात. हे आपण या युगामध्ये करू शकत नाही. द्वापार युगामध्ये मंदिर पूजा सांगितली, ती सुद्धा विस्तारित मंदिर पूजा, म्हणजे एलॅबोरेट, खूप मोठ्या प्रमाणावरती करायची. दान धर्म, वस्त्रदान, अन्नदान, सोन्या चांदीची भांडी वापरून पूजा करायची. तर ही जी पूजा आहे मंदिरामध्ये, विस्तारित मंदिर पूजा, ती सुद्धा आपल्याला शक्य नाहीये. आपल्याकडे पैसेही नाहीयेत, वेळ सुद्धा नाहीये. आता तुम्ही मला सांगा, तुम्ही जर मंदिरात जर गेला तर किती वेळ तुम्ही मंदिरात बसता? सांगा बरं मला, कोण सांगणार आहे? 3 ते 5 मिनिटं. बरोबर. जास्तीत जास्त मी म्हणेन 20 मिनिटं, अर्धा तास जास्तीत जास्त बसतो. तर हे सगळं करायला इतका वेळ आपल्याकडे आहे का? आणि पैसे दोन्हीही नाही. त्याच्यामुळे या तिन्ही गोष्टी आपण करू शकत नाही. मग कलियुगाचं प्रिस्क्रिप्शन काय आहे? कलियुगाचं प्रिस्क्रिप्शन आहे परमेश्वराच्या पवित्र नामाचा तुम्ही जप करा. मग तो जप करताना शिल प्रभुपादांनी आपल्याला सांगितलेलं आहे, काही नियम सांगितले, काय करायचं काही नाही. त्या स्लाइड जरा पुढे आहेत. पण प्रथम जेव्हा आपण कलियुगाचं प्रिस्क्रिप्शन वापरतोय आणि जप करतोय तेव्हा बघा, आता ही उंच बिल्डिंग आहे. आपण असं जर म्हणूया की 20 मजली
ही इमारत आहे आणि जर तुम्ही शिडीने गेला तर तुम्हाला कदाचित 2 तास लागतील आणि जर लिफ्टनी गेला तर 1च मिनिट लागेल. तर जेव्हा तुम्ही भक्ती योग करता किंवा नामस्मरण करता किंवा नामाचा जप करता, तेव्हा तुम्ही लिफ्टमध्ये बसलेला आहात, तुम्ही डायरेक्ट कृष्णाकडे पोचता आणि कर्मयोग, ज्ञान योग, अष्टांग योग केल्यावर सुद्धा तुम्हाला कृष्णाचीच प्राप्ती होते, पण ती मात्र कालांतराने होते. खूप खूप जन्म आपले जातात, पण जेव्हा तुम्ही हरिनामाचा जप करता तेव्हा मात्र त्वरित तुम्ही कृष्णापर्यंत पोहोचू शकता. 1 मिनिट. तर इकडे चैतन्य महाप्रभू आहेत आणि त्यांच्या बरोबर अनेक जण संकीर्तन करत आहेत. तर कलियुगात बुद्धिमान व्यक्ती सतत कृष्णाचे नामस्मरण करणाऱ्या भगवंतांच्या अवताराची उपासना करण्यासाठी सामूहिक नामजप करतात. जरी त्यांचा रंग काळा नसला तरी ते स्वतः कृष्ण आहेत. म्हणजे चैतन्य महाप्रभू हे स्वतः कृष्ण आहेत. त्यांच्या सोबत त्यांचे सहकारी, नोकर आणि अनेक साथीदार आहेत. हे चुकून शस्त्रे, हे चुकीचं आहे. गोपनीय साथीदार आहेत. मंत्र म्हणजे काय? मन आणि त्र. मन म्हणजे तुमचं माइंड, त्र म्हणजे डिलिव्हरी. तुमचं मन जे आहे, मन तुमची डिलिव्हरी कृष्णापर्यंत करतं. म्हणून मन हे खूप महत्वाचं आहे. मन आपलं जे मन आहे ते नेहमी शुद्ध ठेवलं पाहिजे आणि मनाने कृष्णाचाच एकसारखा विचार केला पाहिजे. तर आपल्याला कोणता जप श्रील प्रभुपादांनी सांगितलाय? हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हा जप जेव्हा तुम्ही मृदुंग, टाळ घेऊन किंवा पेटी, तबला घेऊन करता तेव्हा त्याला संकीर्तन असं म्हणतात. आणि इकडे आता त्यांनी सांगितलेलं आहे, शास्त्रामध्ये कुठे कुठे आलेलं आहे की तुम्ही हरिनामाचा पवित्र जप करा. नारायण संहिता आहे, त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की तुम्ही कलियुगात लोकांनी फक्त भगवंतांच्या पवित्र नामाचा जप केला पाहिजे. मग हे जरासं टायपो एरर आहे. कली संतर्ण उपनिषद याच्यामध्ये हा जप आलेला आहे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. इति षोडशकं नमन काली कल्मषनाशनम नतः परतरोपय सर्व वेदेषु दृश्यते. तर इकडे त्यांनी सांगितलेलं आहे की कलियुगामध्ये सर्व वैदिक साहित्याचा शोध घेतल्यावर हरे कृष्णाच्या जपापेक्षा या युगासाठी धर्माची पद्धत अधिक उदात्त सापडेल. आता इकडे चैतन्य चरितामृतामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की हरेर नाम हरेर्नामैव केवलम कलौ नास्ति एव नास्ति एव गतीर अन्यथा. या भांडणाच्या आणि दांभिकतेच्या युगात मुक्तीचे एकमेव साधन म्हणजे परमेश्वराच्या पवित्र नामांचा जप. दुसरा मार्ग नाही, दुसरा कोणताही मार्ग नाही. म्हणजे जणू काय आपल्याला ओरडून सांगताय की तुम्ही फक्त हरिनाम घ्या, त्या दुसरा कोणताही मार्ग नाहीये. जर तुम्हाला कृष्ण प्राप्तीसाठी हा एकच मार्ग आहे. हे चैतन्य चरितामृत आदि लीला 17.21. आता इकडे सांगितलंय
कलेर्दोष निधे राजन नास्ति ह्ये का महान गुणः कीर्तनात एव कृष्णस्य मुक्त संग परम व्रजेत. माझ्या प्रिय राजा, कलियुग जरी दोषांनी भरलेले असले तरी या युगात एक चांगला गुण आहे, तो असा की हरे कृष्ण महामंत्राचा जप केल्याने मनुष्य भौतिक बंधनातून मुक्त होऊ शकतो आणि अतींद्रिय राज्यात उन्नत होऊ शकतो. म्हणजे इकडे परत हे श्रीमद भागवतम मध्ये आलेलं आहे 12व्या स्कंदामध्ये, की त्यांनी सांगितलंय की कलियुगाचं एकच प्रिस्क्रिप्शन आहे आणि ते म्हणजे तुम्ही मंत्र जप करा, तोही कुठल्याही देवाचा नाही, हरीचा. आता हे भगवद्गीतेमध्ये कुठे आलंय? अध्याय 10 25 श्लोक. यज्ञांचा मी पवित्र नाम जप आहे. म्हणजे सर्व यज्ञांमध्ये कृष्ण म्हणतो नाम जप मी आहे. आता हे चैतन्य चरितामृत अंत्यलीला 20.16 यामध्ये आले, नाम नामकारी बहुधा निज सर्व शक्ती तत्रार्पिता नियमित स्मरण न कला एतादर्शी तव कृपा भगवान मामापि दुर्दैवम इदम ज्ञानम इहना. हे परमपुरुष भगवंत, तुझ्या पवित्र नामातच जीवाचे सर्व सौभाग्य आहे आणि म्हणून तुझी अनेक नावे आहेत, जसे की कृष्ण आणि गोविंदा. तू त्या नामांमध्ये आपले सर्व सामर्थ्य गुंतवले आहेस आणि ते लक्षात ठेवण्यासाठी कोणतेही कठोर आणि जलद नियम नाहीत. आता मंत्र आपण कसा करावा? तर इकडे आहे, हरे कृष्ण महामंत्राचा जप सुरू करण्यापूर्वी पंचतत्व मंत्राचा जप करावा. पंचतत्व मंत्राचा जप म्हणजे काय? आपण जप सुरू करायच्या अगोदर चैतन्य महाप्रभूंनी आपल्याला जप दिला आणि त्यांना त्यांच्या साथीदारांनी सहकार्य केलं, म्हणून आपण चैतन्य महाप्रभू आणि या सर्वांचा पंचतत्वांचा आशीर्वाद घेतो आणि मग जप चालू करतो. जणू काय आपण त्यांना म्हणत आहोत की जर माझे काही अपराध झाले जप करताना तर तुम्ही मला क्षमा करा. मग आपण म्हणतो, जय श्री कृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. तर अशा तऱ्हेने आपण जप केल्यावर मग आपण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे असं म्हणायचं. हे जे आहेत हे चैतन्य महाप्रभू, हे जे आहेत हे नित्यानंद प्रभू, त्यांच्या बाजूला आहे हे अद्वैत प्रभू, महाप्रभूंच्या या बाजूला जे आहेत ते गदाधर आणि हे जे आहेत हे श्रीवास प्रभू. तर अशा तऱ्हेने आपण या सर्वांचे आशीर्वाद घेऊन मग आपण मंत्र म्हणतो. मग मंत्र म्हणताना तो आपण कसा म्हटला पाहिजे? जोरात म्हटला पाहिजे. इतक्या खूप जोरात नाही, पण इतक्या जोराने म्हटलं पाहिजे की आपल्याला कानाने ऐकू आलं पाहिजे. तोंडानी मंत्र कानाने ऐकायचा, तोंडानी मंत्र कानाने ऐकायचा, मनातल्या मनात म्हणायचा नाही. तर अशा तऱ्हेने मंत्र म्हटला पाहिजे. प्रत्येक शब्दाचा स्पष्ट उच्चार करावा. उगीच मला माळा पूर्ण खूप जास्त करायच्या आहेत तर असं नाही झालं पाहिजे. तुम्ही हरे कृष्ण असं नाही, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. प्रत्येक शब्द स्पष्ट बोलला पाहिजे, उच्चार स्पष्ट पाहिजे आणि इतकंही फास्ट झालं नाही पाहिजे की शब्द असे जंबल झाले पाहिजेत, असं नाही झालं पाहिजे. जप आदरपूर्वक भक्तिभावाने एकाग्र चित्ताने करावा. कोणत्याही स्थळी बसून
अथवा चालताना कोणत्याही दिशेकडे तोंड करून जप करावा. पण तोंडानी जप करायचा, कानानी ऐकायचं. तोंडानी जप, कानानी ऐकायचा. कोणत्याही वेळी जप करता येतो, पण पहाटे जर तुम्ही उठला, ब्रह्ममुहूर्ताची वेळ साधारण पहाटे 4 ते 6 आहे, त्यावेळेस जर तुम्ही जप केला तर तो अधिक श्रेयस्कर ठरतो. जप केव्हाही करता येतो, स्नान केलंच पाहिजे असं नाही, स्नानाच्या अगोदर अथवा नंतर. जप करताना आपल्याला श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की तुम्ही मोजायला पाहिजे, तुमच्या किती माळा झाल्या, एक डिसिप्लिन ठेवली पाहिजे. आपल्याला श्रील प्रभुपादांनी सांगितलंय 16 माळा जप करा. आणि तुळशीच्या माळेवर ज्या माळेमध्ये 108 मणी आहेत, अशा माळेवर आपण जप करावा. आता काय करू नये हे सांगितलंय. महामंत्राच्या काही शब्दांचा जप करू नये. म्हणजे कोण असं म्हणे की मी असंच म्हणते हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे. हे चुकीचं आहे. तुम्ही हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे असाच मंत्र म्हटला पाहिजे. नंतर मी तुम्हाला सांगणार आहे जप कसा करायचा. पण आता सांग, जप ही जी जपमाळ आहे, हा जो मधला मणी आहे याला कृष्णमणी किंवा मेरुमणी म्हणतात. हा जो मणी आहे हा ओलांडायचा नाही. मी तुम्हाला आता आपला क्लास झाला की सांगते. पुस्तक, मोबाईल फोन किंवा वर्तमानपत्र वाचताना, टीव्ही पाहताना जप करू नये. जप करण्याचे फायदे, आपण कर्मफलापासून मुक्ती मिळते. जे पाप आपण केलेलं असतं त्या पापाचे परिणाम आपल्याला भोगावे लागत नाही. आता बघा, आपल्याला जी व्यसनं असतात, ज्या वाईट सवयी असतात, त्यापासून आपल्याला मुक्ती मिळते. आणि आपण इकडे बघा कसे सगळे दिसतायत, शांत आनंदी दिसतायत. चिंता आणि तणावापासून सुद्धा आपण मुक्त होतो. मनाची शांती मिळते, आनंद मिळतो. इकडे बघा, इकडे किती छान सगळेजण मंत्र म्हणण्यामध्ये तल्लीन आहेत बघा. आता लोक काय सांगतायत ते आपण बघूया. हा खरोखरच ईश्वराचा साक्षात्कार होण्याची प्रक्रिया आहे. जॉर्ज हॅरिसन. महामंत्राचा जप सुरू केल्यापासून सर्व काही मला अनुकूल असे घडायला लागले. जीन क्लॉड हेलीचे सर्वात तरुण दिग्दर्शक, फ्रान्स. हरे कृष्ण मंत्र जपामुळे मी आयुष्यातील चढ उतार सहजपणे, आत्मविश्वासाने व मनशांतीने पार करू शकलो. हे कोण आहेत? प्रभुपादांचे शिष्य, जे फोर्ड मोटर्सचे ओनर आहेत, ते अल्बर्ट ब्रश फोर्ड. मी बऱ्याच वर्षांपासून हरे कृष्णाचा जप करत आहे आणि मला यापेक्षा आनंददायक काहीही मिळाले नाही. एन.डी. देसाई हे बिझनेसमॅन, इंडस्ट्रियलिस्ट आहेत. हरे कृष्णाचा जप केल्याने मला माझ्या आयुष्यातील सर्व चढ उतारांचा मोठ्या आत्मविश्वासाने आणि मनशांतीसह सामना करण्यास मदत झाली आहे. ऋषिकेश मफतनाथ हे पण इंडस्ट्रियलिस्ट आहेत. जप केल्याने मला वाईट सवय सोडण्यास मदत झाली, त्यामुळे माझी गोष्टींकडे पाहण्याची दृष्टी बदलली. ही एन शॉफर्ड मॉडेल. तर ही बघा, ॲन असेल नाव, चुकून मी माझं प्रोनाउन्सिएशन चुकलं. तर ही बघितली, ही मॉडेल कशी इकडे दिसते. आणि आता तीच मंत्राचा जप करायला लागले, किती सात्विकपणा आलाय बघा हिच्या चेहऱ्यामध्ये.
ही पण बघा, ही आणि एक मॉडेल आहे. इकडे कशी दिसते आणि बघा इकडे चेहऱ्यावर किती निर्मळ आनंद दिसतोय. हरे कृष्ण नाम जप सुरू केल्याने मला प्रचंड आनंद होतो. विकी ओव्हरटन ही पण एक युरोपियन मॉडेल आहे. हरे कृष्ण भक्तांसोबत सहवास सुरू केल्यावर आणि महामंत्राचा जप केल्यावर माझा जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन अधिक उजळ झाला आहे. ब्रूस क्लिनबर्ग हा एक सैन्य अधिकारी आहे, म्हणजे आर्मी ऑफिसर. या माणसानी रिसर्च केलाय बरं का, डेव्हिड वुल्फ. तर त्यांनी काय सांगितलेलं आहे, महामंत्रामुळे तणाव, नैराश्य, अज्ञानाची पद्धत लक्षणीयरित्या कमी होते आणि चांगुलपणाची पद्धत लक्षणीयरित्या वाढते. म्हणजे त्यांनी सांगितलेलं आहे की आपलं जे डिप्रेशन आहे हे पूर्ण जातं आणि आपण मनामध्ये चांगले विचार खूप काळ ठेवू शकतो. तर त्यांनी हा रिसर्च केलेला आहे आणि बेस्ड ऑन रिसर्च त्यांनी हे स्टेटमेंट दिलेलं आहे. जेव्हा मी चिंताग्रस्त असते तेव्हा मला जप करणे खूप शांत वाटते. मी छोट्या छोट्या गोष्टीत डळमळत नाही. सौ सॅली रेले व्यापारी. हरे कृष्ण जप केल्याने आणि कृष्ण भावनेवरील अधिकृत पुस्तके वाचल्याने मला खूप शांती मिळाली आहे. रमेश लाल, टोरंटो हेल्थ स्पा मालक. आता तर तुम्ही सुद्धा हा जप करा आणि आनंद मिळवा. आता आपण काय बघितलं, अष्टांग योग म्हणजे काय, त्याच्या 8 पायऱ्या कोणत्या आपण बघितल्या आणि प्रत्येक पायरीवर अभ्यास कसा करायचा. यम नियम म्हणजे काय, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, ध्यान, धारणा आणि समाधी, एवढं सगळं बघितलं. मग हे मन, अर्जुन म्हणाला की हे खूप अवघड आहे, मी माझं मन संयमित करू शकत नाही. मग कृष्णाने काय सांगितलं, अभ्यासाने म्हणजे प्रॅक्टिसने आणि अलिप्ततेने म्हणजे डिटॅचमेंट याने तू तुझ्या मनावर संयम ठेवू शकतोस. मग अर्जुनाला हे पटलं नव्हतं, म्हणून त्यांनी विचारला की जो अयशस्वी योगी आहे त्याचं काय होतं. मग कृष्णाने उत्तर दिलं की मी त्यांनी केलेला योग जपून ठेवतो. त्यांनी मग त्याला योग जर त्याचा पूर्ण करू शकला नाही तर तो अनेक वर्ष स्वर्गामध्ये आनंद उपभोगतो आणि मग एका गुणवान वैभवशाली कुटुंबामध्ये जन्म घेतो किंवा एखाद्या वैष्णव कुटुंबामध्ये जन्म घेतो जो अतिशय दुर्मिळ आहे. आणि मग शेवटी जेव्हा कृष्णाने सांगितलं की सर्व योगांमध्ये भक्ती योग हा सर्वश्रेष्ठ आहे, आता अर्जुनाचा जीव भांड्यात पडला. कारण त्याला कृष्ण त्याचा सखा होता, तो कृष्णावर खूप प्रेम करत होता आणि त्याला हे जमण्यासारखं नव्हतं. निर्जन स्थानी जा, तुमच्या मनावर संयम ठेवा आणि अलिप्ततेने राहा, हे त्याला जमणार नव्हतं. म्हणून त्याला जेव्हा समजलं की भक्ती योगी सर्व योग्यांमध्ये श्रेष्ठ आहे तेव्हा त्याला खूप आनंद झाला. आता तुमचे काही प्रश्न आहेत तर मी घेते. पण जिग्ना माताजी. Yes, Mataji. Hare Krishna. Yes, you please recite. Yeah. Hare Krishna. Gita Mahatma Shloka, glories of Gita in Sanskrit. Please forgive me for my mistakes. Shall I start, Mataji? Yeah, I'll just stop the recording. Yeah.